नमस्कार. आज आम्ही या व्हिडिओत पणसा भाकरी कशी पळूया. हे तीळ व पणसाची घर आहे. हाका रसाळ पणस बी म्हणतात. पणसाची भितरली बी काण घेऊ का. हे सुमार 10 रसाळ पणसा घरे असतात. हे घर आहे आणि एक चमचीभर किसेल गोड मिक्सरात उदाक घालनशी सुके वाटून घेऊ का. समा गंधकन वाटून घेऊ. वाटील घरे एक आयदनात काण घेऊया. इतलं वाटील घऱ्यात सुमार 4 स्पून मीडियम रव घाला. रव जास्त जाल्यार भाकरी जरा घट्ट जाता आणि कमी जाल्यार भाकरी परतुच्या त्रास जाता ना जाल्यार मोडता. ही गोड भाकरी आशिल्ल्यान मीठ थोडे कमी घालका. सुमार अर्ध वाटी सोय घालका आणि सगळे हातानच बरेकन मिक्स करून घेवका. रवो एकदम घालच्या वत नाकात. कालेल नंतर पीठ खूप मऊ दिसत जाल्यार थोडसो रवो वयल्यान घान घेवचे जाता. इतलं मऊ जाल्या पुरो. आता रवो 10 मिनिट फुलच्या सोड्या. रवो फुलतपर्यंत तवो हुन करच्या दवऱ्या. तवो बरो होऊन जाल की पहिले थोडी तेल लावून घेऊ का. आता कालून दवरील पीठ तव्यावर थापून घेऊ का. पातली तना पीठ हातता लागच्या ना म्हण मधी मधीत हात उदकात बुडवून घेऊ का. भाकरी जरा दाट थापून घेऊ का म्हळ्यार खावच्या बरी लागता. चारी वाटेन तूप ना जाल्यार तेल लावून घेऊ का. गॅसा फ्लेम लो ना जाल्यार मिडियम दवरा आणि वयल्यान धाकणी धापून एक 5 मिनिट हे शिजच्या सोड्या. दोन्ही वाटेन तांबडी जातपर्यंत चुरचुरी भाजून घेऊ का. हुन पणसा भाकरी रेडी असा. तुपा बरोबर ही भाकरी सर्व करा. ह्या पणसा सीझनात ही पणसा भाकरी ट्राय करा. कशी लागली म्हणून कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगे टीम सॅफ्रॉन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.